सेंट्रल गोदावरी कृषक सेवा सहकारी संस्थेच्या संचालक मंडळासाठी मतदान प्रक्रियेनंतर सोमवारी मतमोजणी पार पडली. यात 10 जागांपैकी 9 जागेवर आपला पॅनलचे उमेदवार विजय झाले असून यात शेतकरी पॅनलचा धुव्वा उडवला आहे. या बँकेच्या अनेक वर्षापासूनच्या सत्तेत परिवर्तन झाले आहे. सेंट्रल गोदावरी कृषक सेवा सहकारी संस्थेच्या संचालक मंडळासाठी घेण्यात आलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत देविदास पिंगळे यांच्या आपला पॅनलने वर्चस्व प्रस्थापित केले असून प्रतिस्पर्धी शेतकरी पॅनलचे एकमेव दिनकर पाटील वगळता सर्व उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. नाशिक तालुक्यातील पश्चिम भागातील शेती विकासासाठी 27 गावांचे कार्यक्षेत्र असलेल्या सेंट्रल गोदावरी कृषक सेवा सहकारी संस्थेच्या संचालक मंडळाच्या 10 जागांसाठी रविवारी मतदान घेण्यात आले. या 10 जागांसाठी 21 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. या निवडणुकीत देविदास पिंगळे यांचा आपला पॅनल तर भाजपा नगरसेवक दिनकर पाटील यांचा शेतकरी विकास पॅनल आमने सामने होते. सोमवारी सोमेश्वर येथील सेंट्रल गोदावरीच्या मुख्य इमारतीत मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून आपला पॅनलचे उमेदवार आघाडीवर होते. दुपारी 2 वाजेच्या सुमारास मतमोजणी प्रक्रिया संपली. त्यानंतर विजयी उमेदवारांची नावे निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी जाहीर करत विजयी उमेदवारांना प्रमाणपत्र दिले. निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. सेंट्रल गोदावरी ज्यांनी स्थापन केली, मी त्या संस्थापकांना अभिवादन करतो, कारण त्या संस्थापकांनी जे आजपर्यंत जे काम केलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा एवढा मोठा विकास झाला, हा विकास आणखीन आम्हाला पुढे कसा जास्तीत जास्त करता येईल याची आमच्यावर जबाबदारी वाढली आणि आम्ही ती जबाबदारी चांगल्या पद्धतीने पेलू. आमचे नेते देवदास शेठ पिंगळे, विलासांना शिंदे, दशरथप्पा पाटील, मुरलीधर अण्णा पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांनी चांगल्या प्रकारे पॅनलला दिशा दिली आणि आमच्या पॅनलला भरघोस यश मिळालं. यश मिळालं पण आहे आणि आमचा एक उमेदवार पराभूत झाल्यामुळं आम्हाला थोडी खंतही वाटते. तो ते नव्हतं व्हायला पाहिजेत, पण ते झालं. त्याला प्रसंगाला तोंड द्यावा लागेल. आम्ही चांगल्या पद्धतीने सेंट्रल गोदावरीचा विकास करू. सेंट्रल गोदावरी आणि शेतकऱ्याचा विकास हा आमचा एकच ध्यास असेल. सर्वांना माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी पक्षाचे कर्ते सर्वेसर्वा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांना मानणारा या ठिकाणी शेतकरी वर्ग आहे. आणि या सेंट्रल गोदावरी बँकेची जी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं असेल तर 15 उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणामध्ये होते. 15 पैकी 12 उमेदवार हे शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचे या ठिकाणी भरघोस मताने निवडून आलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण बघितलं असेल महाविकास आघाडी आणि माननीय पवारसाहेब, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं नेतृत्व शेतकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आणि ज्या भारतीय जनता पक्षाचे पूर्ण पॅनल त्या ठिकाणी पराभूत हा त्या काही जागा सोडल्या तर पराभूत त्यांना पत्करा लागलेला आहे. याचाच अर्थ आपण असा समजू शकतो की आता महाविकास आघाडीला शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि त्याची जी प्रसिद्धी आज एवढा भरघोस विजय या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं की आदरणीय या पॅनलचे आमचे नेते ती म्हण आहे, गड आला पण सिंह गेला. आमच्या जरी 12 जागा या ठिकाणी विजय झाल्या असतील, परंतु या पॅनलचे सर्वे सर्वा आदरणीय तानाजी तात्या पिंगळे यांचा अवघ्या थोड्या मताने या ठिकाणी पराभव झालेला आहे, निसटता पराभव झालेला आहे. परंतु या ठिकाणी मी सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना सांगतो, आपला आनंद हा फार मोठा आहे. ही बँक शेतकऱ्यांची आहे आणि हा शेतकऱ्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, महाविकास आघाडीचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. परंतु आमचा जो एक पराभव झालेला आहे त्याचा सर्वांना खेद आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही ते सुद्धा भरून काढू. परंतु माझी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व जे काही विजयी उमेदवार आहेत या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे. आनंद हा आनंद असतो, परंतु यामध्ये नको म्हटलं तरी आपला एक पराभव झालेला आहे. तर कोणी गुलाल वगैरे फटाक्याची आतिषबाजी या ठिकाणी करणार नाही अशी मी सगळ्या गड आला पण सिंह गेला एवढं ज्या सांगेल या ठिकाणी सांगेल. पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या या सगळ्या पॅनलच्या आदरणीय देवदास शेठ पिंगळे असतील, आदरणीय दसरजी पाटील असतील, आदरणीय भीमराव अण्णा कडलक असतील आणि आदरणीय मुरलीधर अण्णा पाटील असतील, मी स्वतः असेल, आमचे नगरसेवक संतोषजी गायकवाड असतील, या सर्वांचं नेतृत्व या ठिकाणी या शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीचं स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि जो विश्वास या सर्व शेतकऱ्यांनी बांधवांनी या ठिकाणी टाकलेला आहे, नक्कीच हा जो काही विजयी उमेदवार आहे हा विश्वास सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आणि आपल्या विश्वासाला
संस्थापकांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न नक्कीच पूर्ण केल्याशिवाय हा पॅनल राहणार नाही आणि भविष्यात एक चांगले काम या ठिकाणी या पॅनलच्या या सगळ्या विजयी उमेदवार करतील आणि जो विश्वास टाकलेला आहे शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यांच्या विश्वासाला कधी तडा या ठिकाणी जाऊ देणार नाही असंच काम या ठिकाणी भविष्यात होईल एवढंच आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.